नमस्कार काव्य रसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रहो, आज चंपाषष्ठी तिथी म्हणजे चंपाषष्ठीचं आणि सर्वसामान्य इतर माणसांचं आपलं काय तसं खूप लक्षात येण्यासारखी तिथी नाही आहे. पण आज चंपाषष्ठीला दरवर्षी कोकणात आमच्या गावी तारकर्लीला जत्रा असते. जे दिवाळीनंतर दशावतारी खेळ, आम्ही त्याला मालवणीत धैकालो म्हणतो, जे दशावतारी खेळ दशावतार नाटकं होतात ती कोकणात प्रथा आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात, थोडंसं गोवा राज्यात काही तालुक्यांमध्ये आणि कारवारचा आहे थोडा भाग. तर तिथे दिवाळीनंतर प्रत्येक वर्षात तिथी ठरलेली असते, त्या तिथी त्या गावी जत्रा भरते आणि तिथे हे दशावतारी खेळ पूर्वंपार होतात. तसं चंपाषष्ठीला आमच्या गावची जत्रा होते, रांजेश्वर श्रीदेव रांजेश्वरची, आणि तिथे नाटक असतं, दशावतारी खेळ असतो. आता मोबाईलच हातात आले किंवा इतर मनोरंजन साधन आली, त्यामुळे सगळ्याच गोष्टी म्हणजे काळानुसार थोडंसं त्याची ओढ किंवा मुलांची खेळण्याची साधनं हे सगळं बदललेलं आहे. पण त्या काळी म्हणजे जवळजवळ 50 वर्षापूर्वी आम्ही ही आज जत्रा आहे चंपाषष्ठीची, पण इतरसुद्धा गावात वेगवेगळ्या 3-4 नाटकाचे त्या दशावतारी खेळ व्हायचे. तर हे जर खेळ असतील तर तेव्हा लहान मुलं, कारण हे खेळ असतात पौराणिक आणि ऐतिहासिक, जास्त करून पौराणिक असतात. आता काही सामाजिक शोसुद्धा होतात, सामाजिकसुद्धा नाटकाचे प्रयोग होतात. तेव्हा ते आम्ही त्यांच्याकडे तलवार असायचे खरे आणि आमच्याकडे असायचे लाकडी तलवारी, आणि तेव्हा रात्री 2 वाजताही नाटक सुरू व्हायचे आणि सकाळी 5:45-6ला संपायचं, दिवस उगवण्यापूर्वी संपायची. आता त्या नाटकात बदल केला आहे. त्या पूर्वी जत्रेला खूप गर्दी व्हायची, आता तेवढी गर्दी होत नाही. त्यामुळे 10:30-11 वाजता नाटक सुरू होतं आणि 1:30-2 वाजता संपतं. असा बदल झाला आहे काळानुरूप. हां, पण याच्यात स्त्री पात्र जे असतं ते पुरुष रंगवतात आणि अजूनही ते तसंच आहे. मध्यंतरी एक ओमप्रकाश चव्हाण म्हणून कलाकार होते, ते स्त्री पात्र करायचे. आताही करत असतील, मला कल्पना नाही आहे, पण त्यांना दशावतारातील बालगंधर्व म्हणायचे, इतके ते काम सुंदर करायचे. यातले काही कलाकार मी पूर्वी जे पाहिलेले होते, आता ते हयात नाही आहेत, ते इतके सुंदर होते, म्हणजे इतके त्यांचा दर्जा असा होता की व्यावसायिक नाट्याला सुद्धा ते मागे टाकतील इतके होते. ह्याच अशाच दशावतारी खेळातील बाबी नालम यांना काही वर्षापूर्वी पद्मश्री किताब मिळाला होता. जवळजवळ 30-40 वर्षापूर्वी हे दशावतारी खेळ मुंबईत सुरू झाले, रविनाट्य मंदिर वगैरे, आणि नंतर जे मालवणी जत्रोत्सव भरतात किंवा मालवणी इथे मेळावे भरतात मुंबईत जागोजागी, आता या कोरोनामुळे 1.5-2 वर्षात नाही आहेत, पण जे भरतात नगरसेवक आमदार भरवतात, तिथे हे खेळ लावले जातात. त्यामुळे शहरातल्या लोकांनी बहुतेक म्हणजे मालवणी नसलेल्यासुद्धा हे खेळ बघितलेले असतील. पण ज्याने पाहिले नसेल, ज्यांना कल्पना असेल, त्यांना थोडीशी पार्श्वभूमी कळावी म्हणून मी हे निवेदन करतो आहे. कसं असतं मित्रांनो, आपण जे नाटक कोणी करतं म्हणजे व्यावसायिक रंगभूमीवर किंवा हौशी, तर ते एक संहिता असतं, एक पुस्तक असतं. नाटकाला स्टेज लागते, नेपथ्य लागतं. जसं जसं नेपथ्य नाटकात लिहिलेलं असतं, म्हणजे घर असेल तर घर, रस्ता असेल, बाजार असेल, जंगल असेल, असं तसं दिग्दर्शक तर हा महत्त्वाचाच भाग आहे. नेपथ्य, दिग्दर्शक, वेशभूषा, रंगभूषा आणि इतर सगळ्या बाबी लागतात. संहिता लागतेच, नाटकाचं पुस्तक असतंच, आणि महिने रिहर्सल लागते, तालीम लागते. ह्या एकही गोष्टीची गरज दशावतारात नसते, दैकाल्यात नसते. आणि दुसरी गंमत अशी आहे की हे सगळं करून महिनोन्मेष सराव करून, तालीम करून आणि प्राउटिंग असतं, ते करूनसुद्धा कितीतरी चुका होतात नाटकात. आणि हे काहीच नसताना दशावतारात चूक होतच नाही. म्हणजे कुठल्या नटाने किंवा अभिनेत्याने किंवा अभिनेत्री, म्हणजे ते पुरुषच असतात, त्यांनी कोणी कधी प्रवेश घ्यावा, कधी परत निघून जावं स्टेजवरून, कधी कोणी बोलावं, काय बोलावं, हे इतकं त्यांचं ठरलेलं असतं की एक सेकंदही फुकट जात नाही, म्हणजे गोंधळच होत नाही कसला. देवळात असेल तर देवळात होतं हे नाटक, आणि जर उघड्यावर असेल तर मागे असा एक पडदा लावतात आणि एक फक्त बेंच ठेवलेला असतो मोठा.
मग त्यांच्या बोलण्यातून तुम्ही समजायचं की हा राजदरबार आहे, जंगल आहे की आणखीन कुठला आहे सीन, तो ते कळतं. शिवाय हे झालं त्यांचं नेपथ्य. मेकअप लागत नाही. मेकअप म्हणजे ते मेकअप करतात, तो सगळा थोडा भडक असतो, पण ते स्वतः करतात मेकअप. वेशभूषा तीसुद्धा स्वतःच करतात. अर्थात मगाशी सांगितलं नाटकाची संहिता नसते. पूर्वी कसं होतं, संध्याकाळी 6, 6:30, 7ला ही कंपनी यायची, ते नाट्य कंपनी असते दशावतारांची, ते यायची गावात. ज्या मंडळाचं किंवा ज्या गावचं किंवा ज्या संस्थेचं काय ते नाटक असेल, ते प्रमुख त्यांना सांगणार की आम्हाला हा खेळ पाहिजे, म्हणजे पुराणातला ऐतिहासिक असेल तो, बस तितकंच. ते झालं की मग ते जेवण वगैरे थोडे झोपायचे आणि रात्री 2 वाजता नाटक सुरू व्हायचं. आता ते 11, 11:30ला होतं. त्यामुळे त्या नाटकाची संहिता नसते, नेपथ्य नाही, रंगभूषाकार नाही, वेशभूषाकार नाही आणि डायरेक्टर नाही, तरीसुद्धा ते नाटक खूप छान रंगतं. तर अशी साधारण ही पार्श्वभूमी आहे. आणि इतकं करून ते उत्तम नाटक रंगतं. आणि मग त्या नाटकाची त्या काळात चर्चा व्हायची दुसऱ्या दिवशी वगैरे. नाटक असेल त्या संध्याकाळी आम्ही मुलं, तेव्हा गावोगावची मुलं त्या गावात लाकडी तलवारी वगैरे बनवून तेव्हा ते युद्ध वगैरे तेव्हा चालायचं, म्हणजे त्याची नक्कल करायचो. तर हे सगळं कवितेतून मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरं असं की तेव्हा ह्या दायकाल्यातच 4 पैसे मुलांच्या हातात असायचं. कोण मामा, काका, आई, वडील, मावशी असे द्यायचे. आणि त्यांना ते जे 2 रुपये, 2.5 रुपये जमलेले असतील, 4 रुपये, 5 रुपये जमले असतील, ते खर्च करायची मुभा असायची. तशीच स्त्रियांनासुद्धा, स्त्रिया तेव्हा सहसा बाजारात जात नसत, तर ह्या जत्रेच्या वेळी त्यांना काय हवं असेल, ते नको असेल ते मिळायचं, म्हणजे जे काय घ्यायचं असेल तर. तर हे तेव्हाचं जे आहे, आता हे चित्र बदललेलं आहे, तर ते सगळं मी कवितेत ह्या मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कविता मालवणीत असं, धैकाल्यार गजाली, म्हणजे जो दशावतारी खेळ होतो रात्री, त्याच्यावर नंतरची चर्चा, असे हे कवितेचं शीर्षक आहे. तर आता आपण कविता ऐकायला, मालवणी कविता. धैकाल्यार गजाली. धैकाल्याच्या दिवसात पोरांची होय मजा, धैकाल्याच्या दिवसात पोरांची होय मजा, लाकडाचे तलवारी घेऊन होईत सगळेच राजा. धैकाल्याच्या दिवसात पोरांची होय मजा, लाकडाचे तलवारी घेऊन होईत सगळेच राजा. संध्याकाळी देवळाकडे पोरटोर करीत खूप दंगा, संध्याकाळी देवळाकडे पोरटोर करीत खूप दंगा, रात्री दशावतारांचो खेळ मगे खूप रंगा, रात्री दशावतारांचो खेळ मगे खूप रंगा. धैकाल्यात नाचत गणपती संकासूर, धैकाल्यात नाचत गणपती संकासूर आणि सोंगा, धैकाल्यात नाचत गणपती संकासूर आणि सोंगा, जत्रेक देवदर्शनाक लागत तेव्हा लांबच्या लांब रांगा. सोरटी. सोरटी, खेळणी, कुडी बांगडी, रिबणींची दुकानं सजत. जत्रेत सोरटी म्हणजे सोरट, सोरट, खेळणी, कुडी बांगडी, रिबणींची दुकानं सजत. तवे, बिडी, कोयते, फावडी, ह्याच्या वांगडा मिठाईची दुकानंही लागत. सोरट, खेळणी, कुडी बांगडी, रिबणींची दुकानं सजत. तवे, बिडी, कोयती, फावडी, त्याच्या वांगडा मिठाईची दुकानं लागत. जत्रेतल्या दुकानांचो वाटा तेव्हा मोठो आधार, जत्रेतल्या दुकानांचो वाटा तेव्हा मोठो आधार. आजच्यासारखे भरत नव्हते तेव्हा गावोगाव बाजार, जत्रेतल्या दुकानांचा वाटा तेव्हा मोठो आधार. आजच्यासारखे भरत नाही होते गावोगाव तेव्हा बाजार. रोजच्या रोज जागरणान अर्धे दुकानदार पेंगत, म्हणजे आज या गावची यात्रा, उद्या त्या गावची यात्रा, आणि ती दुकानं छोटी छोटी असायची, ती दर दिवशी वेगळ्या गावात किंवा रोज जागरण असायचं. त्यामुळे रोजच्या रोज जागरणान अर्धे दुकानदार पेंगत. रात्री नाटक बघताना पोराटोरा नागोबासारखे डुलत, रात्री 2 वाजता नाटक सुरू व्हायचं. रोजच्या रोज जागरणान अर्धे दुकानदार पेंगत, रात्री नाटक बघताना पोराटोरा नागोबासारखे डुलत. उत्तर रात्री दशावतारी खेळ रंगत जाय, उत्तर रात्री दशावतारी खेळ रंगत जाय. उजवाडातो राजा मेलो काय, होय सगळ्यांचीच घाय, उजवाडातो राजा मेलो काय, होय सगळ्यांचीच घाय. मिठाईच्या दुकानावर मगे गर्दी होय तोबा, मिठाईच्या दुकानावर मगे गर्दी होय तोबा. बायका पोरांका खर्च करूची होती धैकाल्याकच मुभा, बायका पोरांका खर्च करूची होती धैकाल्याकच मुभा. जत्रेपासून लांब भरत फड मोठे जुगाराचे, जत्रेपासून लांब भरत
फड मोठे जुगाराचे, हौशे गवशे जुगारी जमत मुंबईपासूनचे. हे काम असायचं, हौशे गवशे जुगारी जमत मुंबईपासूनचे. आता मग आहे दुसऱ्या दिवशी, अमक्या तमक्या पार्ट्यान काय मस्त काम केल्यान. अमक्या तमक्या पार्ट्यान काय मस्त काम केल्यान, नाहीतर अमक्या तमक्या पार्ट्यान सगळा फुकट घालायल्यान. अमक्या तमक्या पार्ट्यान काय मस्त काम केल्यान, नाहीतर अमक्या तमक्यान सगळा फुकट घालायल्यान. चायच्या दुकानात होईत नाटकार गजाली जोरात. दुसऱ्या दिवशी, चायच्या दुकानात होईत नाटकार गजाली जोरात, तावा तावान बोला तोय. तावा तावान बोला तोय जो रात्री निजलेलो घरात. तावा तावान बोला तोय जो रात्री निजलेलो घरात. म्हणजे तू ऐकायला जाऊ तोय बोला. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. तुमचे ऐकायला जे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये लिहा. आणि आता परत भेटूया 15 तारीखला. धन्यवाद.